नमस्कार, वेलकम टू सास बहू नोक झोक रेसिपी। कस छान दिसते की नाही ग्रीन ग्रीन, तशीच आज आपली रेसिपी पण मस्तपैकी ग्रीन कलरची आहे। आपण करणार आहोत थाई करी। तर ही करी मी नाही तुम्हाला शिकवणार आहे, तुम्हाला शिकवणार आहे शर्मिला आणि राजेश। तर आपण बघूया थाई करी। पहिले आपण करीसाठी जी ग्रेव्ही लागते ती बघूया। तर बघत रहा सास बहू नोक झोक रेसिपी। आता वाटण्यासाठी काय घेते? मी हिरव्या मिरच्या घेते भरपूर, लसूण, त्याच्यानंतर त्यात टाकते मी आलं, लेमन ग्रास। कसं घेतलं? लेमन ग्रास देठ असलेले उत्तम, आणि देठ नसले तर जे ग्रास असतो तो फाइनली चॉप करा, त्याला उकळून घ्यायचं, म्हणजे तो जरा वाटताना सॉफ्ट होईल, कोर्स राहणार नाही। आणि त्यात कोथिंबीर भरपूर, आणि त्यात थोडा पुदिना। अच्छा, तुम्ही पुदिना मिक्स केलाय का ह्याच्यातच? हा, ह्याच्यात पुदिना नाही, काही पुदिना आहे ना। ओके, पुदिना घेतलाय ह्याच्यातच वाटताना। आणि त्यात अर्धा लिंबू पिळा, म्हणजे त्याचा ग्रीन जो कलर आहे तो इंटॅक्ट राहील। आणि अर्धा लिंबू पिळते मी, आणि मग त्याच्यात थोडीशी पेपर पावडर, आणि ती आहे का ही पेपर पावडर? हा, ती पेपर पावडर आहे। आणि धणा पावडर, ओके, आणि मीठ, ओके, हे सगळं घालायचं आणि छान फाईन पेस्ट करून घ्या। ओके, हाय मी शर्मिला, आज मी थाई करी बनवणार आहे। आणि थाई करीसाठी ही पेस्ट मी बनवून घेतली आहे, ग्रीन पेस्ट। नारळाचं दूध काढलंय, आणि हे सगळे इन्ग्रेडियंट्स मी चॉप करून ठेवले आहेत, सगळे व्हेजिटेबल्स। आता मी पॅनमध्ये थोडंसं ऑइल घेते आहे, आणि थोडस हीट झाल्यानंतर त्यात ही ग्रीन पेस्ट ऍड करणार। ही ग्रीन पेस्ट मार्केटमध्ये रेडीली अवेलेबल असते, पण ही आज मी घरी केली आहे, आणि ह्याची सगळी प्रोसिजर मी एक वेगळ्या व्हिडिओमध्ये अपलोड केलं आहे। सो फर्स्ट थिंग, पॅन हीट झालेला आहे आणि त्यात आता मी ही ग्रीन पेस्ट ऍड करणार आहे। ग्रीन पेस्ट मध्ये बऱ्याचशा गोष्टी गेलेल्या आहेत, आणि त्याला त्याचा ओरिजिनल अरोमा आहे, त्याच्यामुळे तो रॉ फ्लेवर जो आहे तो घालवण्याकरता आपण थोडस ह्याला हीट करून घेणार आहोत। आता ह्याच्यात आपण सगळ्यात आधी गाजर घालणार आहोत, बेबी कॉर्न्स, झुकिनी, कॅप्सिकम। आधी ह्या सगळ्या भाज्या आपण ह्याच्यात जरा सॉटे करून घेऊ। हा जो मसाला आहे हा सगळ्या भाज्यांना लागला पाहिजे। भाज्या आपण कुठल्याही घालू शकतो, आपल्याकडे घरात ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या। मला या सगळ्याच भाज्या आवडतात, त्याच्यामुळे मी ह्या युज केल्यात, आणि ही थाई करी माझी खूप फेवरेट आहे, आणि ही स्टीम राईस बरोबर खूप छान लागते। ह्याच्यात सगळ्या भाज्या व्यवस्थित कव्हर झालेल्या आहेत। त्यात आपण पनीरही घालू शकतो, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पनीर घालू शकता, तुम्ही बेल पेपर्स घालू शकता।
ह्याची टेस्ट जी आहे ती ग्रीन पेस्ट जी आहे भाज्या काहीही टेस्ट व्हॅल्यू ऍड करणार नाहीये. ह्याच्यानंतर आता मी ह्याच्यात ब्रोकोली घालते. ब्रोकोली कच्चा घ्यायचा की ब्रोकोली थोडस वॉर्म वॉटर मध्ये ब्रोकोली टाकून घालून धुवून घ्या आणि मग त्याला चॉप करून यूज करा. ब्रोकोली ऐवजी तुम्ही फ्लावर पण घालू शकता. आता मी सिमवर ठेवला गॅस आणि आता ह्याच्यात मी घालणार आहे माझं फेवरेट दॅट इज मशरूम्स. परत ऑप्शन आहे आवडत असेल तर घाला, मला अतिशय आवडतात त्याच्यामुळे मी रिलिजियसली मशरूम्स घातले. तर आता या सगळ्या भाज्या घालून झाल्या आहेत, त्याच्यावर लीड ठेवून आपण थोड्या वेळाला शिजू देणार आहोत. आता आपण जरा चेक करूया भाज्या शिजल्या आहेत, मस्त वास येतोय. आता आपण ह्याच्यात मीठ घालायचं. चवी सुरू एज पर टेस्ट आणि थोडी साखर ऑप्शनल आहे, बट थाई करी जनरली स्वीट असते आणि याने कलर चांगला राहतो मला वाटतं. हो कलरही इंटॅक्ट राहतो. हे मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात आपण जे नारळाचं दूध काढलंय ते ह्याच्यात टाकणार आहोत. छान असा ग्रीन कलर आलाय त्याला आणि सगळा आपण थोडस ह्याला उकळून घेऊया आणि आपली फ्राई करी रेडी. आता आपली फ्राई करी रेडी झाली आहे, रेडी टू सर्व. मस्त झाली आहे, कलर पण छान आहे. गरम गरम स्टीम राईस अप्रतिम.